तर जस्ट आपण काय काय वापरले, एक बेबी क्रीम, एक साधंसं काजळ, त्याचबरोबर एक लिप बाम आणि हे कॉम्पॅक्ट. आणि आपण ब्रश तर यूज केलेलाच नाही आहे, आपल्या फिंगरच्या हेल्पने हे सगळं ब्लेंड केलं आहे. हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं मनापासून स्वागत करते. आणि मला खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या की ताई तू कसं तयार होतेस डेली बेसिसवरती, तू कशा प्रकारे मेकअप करतेस ते आमच्यासोबत शेअर कर. कॉलेजला जाताना किंवा ऑफिसला जाताय किंवा मग घरात एखादं छोटं मोठं फंक्शन आहे आणि अशा फंक्शनला तुम्हाला जास्त हेवी मेकअप पण नाही करायचं आहे, परंतु खूप सुंदर पण दिसायचं आहे किंवा मग अट्रॅक्टिव्ह पण वाटायचं आहे, तर त्यासाठी अगदी कमी प्रोडक्ट्समध्ये, मोजक्या बोटावर मोजण्या एवढ्या 5 प्रोडक्ट्समध्ये तुम्हाला एकदम प्रेझेंटेबल कसं तयार व्हायचं ते मी आजच्या व्लॉगमध्ये सांगणार आहे. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच हेल्पफुल व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तुम्हाला सुंदर पण दिसायचं आहे पण फाउंडेशन पण वापरायचं नाही आहे, असा हा नो फाउंडेशन लुक आहे. तर आय होप तुम्हाला हा नक्की आवडेल. तर तुम्ही मला नेहमी विचारत असता की ताई तू कोणते मेकअप प्रोडक्ट्स वापरतेस किंवा किती मेकअप डेली केला पाहिजे, दररोज मेकअप करणं योग्य आहे का नाही, असे बरेचसे क्वेश्चन्स असतात. तर मी तरी असं सांगेन की डेली बेसिसवरती आपण खूप जास्त मेकअप नाही करू शकत, कारण खूप मेकअप केल्यानंतर थकवा आल्यासारखं वाटतं काही विशिष्ट कालावधीनंतर, किंवा जड जड असं वाटायला लागतं, लाईट फील होत नाही, असं माझा वैयक्तिक अनुभव आहे. पण तसं ऑकेजनली कुठल्या तरी सणासमारंभाला आपण करू शकतो हेवी मेकअप करायचं असेल तर, कुणाचं लग्न असेल अशा वेळी. परंतु डेली बेसिसवरती जास्त मेकअप करणं मला तरी तितकंसं योग्य वाटत नाही. तुम्ही लाईट मेकअप करू शकता आणि विदाऊट फाउंडेशन न वापरता सुद्धा तुम्ही अतिशय छान बेस क्रिएट करून सुंदर असा मेकअप करू शकता. तर तो कसा करायचा हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, कारण असेच हेल्पफुल व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करत असते. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की हा मेकअप लुक मी कसा अचीव केला, किती प्रोडक्ट्स वापरले, सोबतच कोणकोणत्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत, हे सर्व काही जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण मध्ये मध्ये मी तुम्हाला छान छान टिप्स आणि ट्रिक्स देत असते. तर त्या मिस व्हायला नको त्यासाठी तुम्ही स्किप न करता व्हिडिओ पहा. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या इंटरेस्टिंग व्हिडिओला. तर आता फेस वॉश केलंय मी, आणि फेस वॉश केल्यानंतर आपण जसं दुसरी स्टेप असते की मॉइश्चरायझर अप्लाय करायचं, तर मी मॉइश्चरायझर लावणार आहे. तुम्ही कुठलं फेस वॉश वापरता ते तुमच्या स्किनच्या टाईपनुसार तुम्ही चूज करायचं असतं. तर त्यानंतर जे मॉइश्चरायझर मी घेतलंय ते आहे, या इथं तुम्हाला दिसत असेल, हे आहे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर. आणि हे एकदम जेल बेस असल्यामुळं मी हे वापरते आणि माझ्या स्किनला हे खूप छान सूट होतं, कारण ऑइली स्किन टाईप आहे माझी. त्यामुळे मग मी हे असं सर्क्युलर मोशनमध्ये फेस वॉश केल्यानंतर फक्त आणि फक्त 5 मिनिटाच्या अंतरामध्ये तुम्हाला मॉइश्चरायझर अप्लाय करायचं असतं. आणि याची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, मला हे खूप आवडतं. अतिशय एकदम स्किनमध्ये छान हे असं म्हणजे ॲब्झॉर्ब होतं. आणि इथला जो पोर्शन असतो आपला, म्हणजे आपण इथे जे काही अप्लाय करतोय आपल्या चेहऱ्यावरती, तेच आपल्याला आपल्या गळ्यावरती सुद्धा लावायचं असतं, प्लस कानावरती सुद्धा. कारण जे आपण इथे लावतो ते इथे लावलं तर ते सेम पोर्शन दिसतं, नाहीतर वेगळं वेगळं दिसतं. हा भाग मॉइश्चराइज दिसतो, हा ड्राय दिसतो. तर मॉइश्चरायझिंग करणं किती इम्पॉर्टंट असतं हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आणि डेली बेसिसवरती तुम्हाला हे अप्लाय करायचंच असतं आफ्टर फेस वॉश. फेस वॉश झाल्यानंतर मॉइश्चरायझर, आणि मॉइश्चरायझर झाल्यानंतर आपल्याला लावायचं असतं ते सनस्क्रीन. आणि सनस्क्रीनसाठी मी इथं घेतलं आहे लोटसचं सनस्क्रीन, तुम्ही पाहू शकताय. आणि सनस्क्रीन मस्ट आहे, कारण की जरी आभाळ आलेलं असलं, सनरेज नसले, तरीसुद्धा तुम्हाला सनस्क्रीन हे लावायचंच असतं. आणि ऑब्वियसली इथं पण, नाही तर मग इथं टॅनिंग होतं. आणि हा भाग जिथे सनस्क्रीन लावलं आहे, म्हणजे जो तुमचा विजिबल पोर्शन आहे ना, त्या पार्टवरती तुम्हाला सनस्क्रीन अप्लाय करायचं असतं, जेणेकरून जे सनरेज आहेत, UV रेज आहेत, त्यापासून प्रोटेक्शन होतं तुमच्या चेहऱ्याचं. तर हे छान ब्लेंड करून घ्यायचं.
शक्यतो SPF 15 तरी आपलं सनस्क्रीन असलं पाहिजे. तर माझं सनस्क्रीन अप्लाय करून झालंय, जेणेकरून आपण बाहेर जात असू किंवा घरात जरी असलो तरी जी सनरेज असतात त्यापासून आपल्या चेहऱ्याचं किंवा जो काळपटपणा येतो किंवा स्किन जी भाजली जाते किंवा वांग येतं बऱ्याचशा लेडीजना, तर ते येण्यापूर्वीच जर तुम्ही सनस्क्रीन वापरत असाल तर त्याचा खूप फायदा होतो आणि पिगमेंटेशन होत नाही, त्याचबरोबर टॅनिंग होत नाही. सनस्क्रीन अप्लाय करून झाल्यानंतर आपल्याला आयडियली 10 मिनिट थांबायचं आहे. कुठलंही प्रोडक्ट चेहऱ्यावरती लावायचं नाही, 10 मिनिट वेट करायचं. सनस्क्रीन लावून 10 मिनिट झालेले आहेत आणि आता मी घेते लॅक्मेची 9 to 5 CC क्रीम. माझी स्किन ऑइली आहे आणि या सीझनमध्ये ही क्रीम बेस्ट आहे असं मी समजते, कारण छान तुमच्या स्किनला हे हायड्रेट पण ठेवतं. सोबतच तुम्हाला कसल्याही प्रकारचं फाउंडेशन लावायची गरज नाही आहे. जस्ट थोडीशी क्वांटिटी घेतली आहे मी, तुम्ही पाहू शकताय. आणि नो मेकअप फाउंडेशन लुक आहे हा. सो त्यासाठी या इथं मी लावते जस्ट डॉट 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 करून. तर तुम्ही तुमच्या स्किन टोननुसार चूज करू शकता. 3 शेड येतात त्याच्यामध्ये, तर मी याच्यातला हनी घेतलाय. नेकवर पण लावायचं आहे आणि कानांना विसरायचं नाही आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे याच्यामध्ये SPF 30 PA++ आहे, तुम्ही पाहू शकताय. म्हणजे तुम्हाला सनस्क्रीन जरी तुम्ही नाही लावलं तरी चालेल. याच्यामध्ये सनस्क्रीनसुद्धा त्यांनी SPF 30 पर्यंत आहे आणि त्यामुळे मग सनस्क्रीन याच्यामध्येच इन्क्लूड आहे. पण मी लावते त्यामुळे मी अगोदर सनस्क्रीन लावून घेतले, तुम्ही पाहिलं असेल. तर आता आपल्याला हे सगळं ब्लेंड करून घ्यायचं आहे मस्त फिंगर्सच्या हेल्पनी. तुमच्याकडे जर ब्युटी ब्लेंडर असेल तर तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे आहे, पण आजचा आपण मेकअप लुक दाखवतोय तो एकदम सिंपल, सर्वसामान्य महिला वगैरे ज्या असतात आपल्या किंवा मग ऑफिसला जाणाऱ्या लेडीज असतात, तर त्यांच्यासाठी हा लुक दाखवतोय. तर त्यामुळे ना जास्त प्रोडक्ट्स किंवा जास्त कुठलं साहित्य आपण वापरत नाही आहोत. अतिशय मिनिमम साहित्यासह हा मेकअप लुक आपण क्रिएट करतोय. त्यामुळे हे ब्लेंड करून घेताना मी फिंगर्सनीच करते. जर तुम्हाला ब्युटी ब्लेंडरनी कम्फर्टेबल वाटत असेल तर तुम्ही ते पण करू शकता. आणि शक्यतो हे असं घासायचं नाही आहे, कारण जर तुम्ही हे रेग्युलर बेसिसवर असं मेकअप करत असाल, साधंसुद्धा हलकं-फुलकं, तरीसुद्धा जर तुम्ही हे असं खेचत असाल तर काही कालावधीनंतर तुमची स्किन लूज पडायला लागते. त्यामुळे हे असं डॅब, डॅब, डॅब करतच आपल्याला ब्लेंड करून घ्यायचं आहे. कारण काय होतं, त्यामुळे स्किन लूज पडत नाही डॅबिंग मोशनमुळे. आता बरेचसे जण म्हणणार की कन्सिलर पण वापरायचं का? किंवा हा एकदम साधा मेकअप आहे, कॉलेज गोईंग गर्ल्स असतील किंवा मग घरात एखादा छोटासा कार्यक्रम असेल आणि त्या कार्यक्रमात तुम्हाला जास्त हेवी मेकअप नाही करायचा आहे, पण अट्रॅक्टिव्ह पण दिसायचं आहे. खूप कामं असतात तेव्हा आपण घरातली कामं करून मेकअपला वेळ नाही देऊ शकत, पण सुंदर पण दिसायचं आहे. तर अशा वेळी तुम्ही हा साधासुद्धा मेकअप लूक नक्की करू शकता आणि त्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कॉन्टोरिंग किंवा करेक्टर वापरण्याची गरज नाही आहे. करेक्टर म्हणून तुम्ही हेच वापरू शकता. तसं तर मला जास्त ब्लॅमिशेस किंवा डार्क स्पॉट जास्त नाही आहेत. पण मी तरीसुद्धा थोडीशी ज्यांना डार्क सर्कल्स असतात इथं डोळ्याखाली किंवा मग इथं ब्लॅमिशेस असतात किंवा मग पिंपल्स असतात आणि ते हाईड करण्याची अगदीच गरज असेल आणि याच्याने होत नसेल हाईड, तर तुम्ही कन्सिलर वापरू शकता. तर मी माझ्या इथं आहेत काही स्पॉट छोटे-छोटे, तर ते हाईड करण्यासाठी आणि ॲज आय मेकअपसाठी सुद्धा हाच बेस वापरणार आहे. कारण आपण आज कन्सिलर वापरत नाही आहोत. तर हे छान असं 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 ब्लेंड करून घ्यायचं आहे आणि डोळ्यावरती जेव्हा तुम्ही ब्लेंडिंग करता तेव्हा ही जी आपली फिंगर असते, रिंग फिंगर, तिचं प्रेशर खूप कमी असतं. त्यामुळे त्याच्याने इथं हे असं ब्लेंड करून घ्यायचं डोळ्यावरचं. तर मी इकडच्या डोळ्यावरचं पण ब्लेंड करून घेते.
आता हेच आपण कन्सिलर म्हणून पण वापरणार आहोत. आणि आता हे मी छान ब्लेंड करून घेते, डॅब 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 करत. तर याच सीसी क्रीमनी आपण कन्सील केलेलं आहे. तर आता आपल्याला पाहिजे आहे कॉम्पॅक्ट. तुम्ही साधं कुठलंही पावडर वापरू शकता, इवन तुम्ही साधं पॉन्ड्सचं पावडरसुद्धा वापरू शकता किंवा बेबी पावडर वापरू शकता. इथं मी घेतलं आहे फिटमीचं कॉम्पॅक्ट. तर याच्याने खूप छान मॅट असं फिनिशिंग लुक येतो तुमच्या मेकअपला आणि तुम्ही खूप प्रेझेंटेबल दिसायला लागता. हे पण असं डॅब डॅब करतच लावायचं आहे. अगेन हे असं पुसायचं नाही आहे किंवा रब करायचं नाही आहे, असं प्रेस केल्यासारखं करायचं आहे. येस. गळ्यावरती, कानाला, कारण परत कान वेगळे, गळा वेगळा आणि चेहरा वेगळा असं नको दिसायला. यानंतर आपण आपल्या आयब्रोज फिलअप करून घेणार आहोत. आणि खरं सांगायचं तर आयब्रोज फिलअप करणं हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो. डेली जरी तुम्ही सिम्पली साधी एक क्रीम, पावडर आणि आयब्रोज फिलअप केल्यात आणि लाईट लिप बाम किंवा कुठली तरी फेंट लिपस्टिक लावली तर दॅट्स इट, एवढंही पुरेसं असतं. पण तुम्हाला जर ऑफिसला जायचं असेल किंवा कॉलेजला जायचं असेल, तुम्ही वर्किंग वुमन असाल, दिवसभर तुम्हाला एकदम प्रेझेंटेबल दिसायचं असेल, तर आजचा मेकअप तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहे. तर आत्ता आपण करणार आहोत आयब्रोज फिलअप आणि त्यासाठी मी घेतली इथं NY बेची ही आयब्रो पेन्सिल. तशी तर मी ही खूप वापरली, आता एवढीशीच राहिली आणि छान आहे आणि कमी प्राईजमध्ये येते. तशा माझ्या आयब्रोज बऱ्यापैकी ब्रॉड आहेत, ब्लॅक पण आहेत. मी त्याला सुटेबल होणाराच शेड घेतला आहे, ब्राऊन शेड आहे. ब्लॅक वापरायचा नाही, नाही तर मग खूप घाणेरड्या दिसतात आयब्रोज. तर मी फिलअप करून घेते. जिथे गरज आहे अगदी तिथे थोडं थोडंसं आपल्याला हे लावायचं आहे. आणि ही आयब्रो पेन्सिल मला यासाठी आवडते कारण हे अप्लाय केल्यानंतर ना आयब्रोज सेट पण होतात, थोडंसं जेल असल्यासारखी आहे. तर छान आहे. तर मी आता आयब्रोज पण फिलअप केल्यात, तुम्ही पाहू शकताय. आयब्रोज फिलअप करून झाल्यानंतर इथे मी घेतलेलं आहे मेबेलिन न्यूयॉर्कचं हे चारकोल काजल. 24 आवर लॉंग लास्टिंग आहे असं हे क्लेम करतं आणि छान आहे खरं तर. आता मी हे अप्लाय करून घेते. तुम्ही पाहू शकता डिफरन्स, हा डोळा आणि हा. म्हणजे आयब्रोज फिलअप केल्या आणि एक सिम्पलचं काजळ लावलं तरी खूप खूप वेगळे दिसता तुम्ही आणि अट्रॅक्टिव्ह दिसता आणि तुमचे डोळे असे उठावदार दिसतात. तर आता मी इकडे पण लावते. तर तुम्ही पाहू शकताय किती डिफरन्स दिसतोय. स्टार्टिंगची क्लिप म्हणजे मी मेकअप सुरू केलेलं आणि आत्ता. आणि डेली बेसिसवरती आपण जास्त हेवी मेकअप नाही करू शकत, त्यामुळे मग म्हणजे ते थोडंसं अवघडल्यासारखं होतं. कधी सणावाराला वगैरे ठीक आहे, परंतु डेली आपण इतकं जास्त हेवी मेकअप नाही करू शकत. सो त्यासाठी असं हलकं फुलकं मेकअप चालतं आणि तुम्ही सुंदर पण दिसता. तर आता हा लिप बाम लावणार आहे मी. निव्याचा लिप बाम घेतलाय आणि छान आहे. तुमच्या ओठांना नरिश पण ठेवतो, सोबतच छान असं याच्यामध्ये टिंट आहे, त्यामुळे ओठ चमकदार पण दिसतात. ही कुठली लिपस्टिक नाहीये, हा लिप बाम आहे. आणि हेच आपण ॲज अ ब्लश वापरणार आहोत आज. आणि याच्यात शाईन पण आहे मेन म्हणजे. तर हे छान मी स्प्रेड करून घेते आणि हे अप्लाय करत करतच थोडासा कलर चेंज होतो बघा तुम्ही. तर आता हे मी असं छान नॅचरल वाटावं म्हणून बोटाने असं फिरवून घेते आणि हा राहिलेला जो प्रोडक्ट आहे तो आपल्याला इथं लावायचा आहे ॲज अ ब्लश. जास्त पण नाही, थोडंसंच लावायचं आहे. याच्याने शाईन पण ॲड होते तुमच्या चिक्समध्ये बघा.
जास्त डार्क पण नाही लावायचा आहे की नाही. म्हणजे सेपरेट तुम्हाला ब्लश ऑन लावायची काहीच गरज नाही. आणि ओठावरचंच थोडंसं आपल्याला लाईट इथे ॲज अ आय शॅडो म्हणून हेच वापरायचं आहे. आणि हे छान ब्लेंड करून घ्यायचं. बघा, तर एका लिप बाममध्ये आपण ब्लश, आय शॅडो आणि लिपस्टिक तिन्ही पण कव्हर केलं. तर अशी काहीच गरज नाही की सेपरेट तुमच्याकडे ब्लश ऑन पाहिजे किंवा सेपरेट तुम्हाला आय मेकअपसाठी आय शॅडो पॅलेट पाहिजे, असं काही नसतं. जे आपल्याकडे अवेलेबल आहे साहित्य, त्याच्यानी आपण खूप छान प्रेझेंटेबल दिसू शकतो आणि मस्तपैकी असा लुक तुम्ही सुद्धा क्रिएट करू शकता. आणि इथे लावून झाल्यानंतर ना डोळ्यावरती तेच थोडंसं एकदम लाईट राहिलेलं असतं, ते आपल्याला इथं नोजवरती लावायचं. म्हणजे नाक पण असं छान रेड रेड इथं याला याला असं कॉम्प्लिमेंट करणारं दिसलं पाहिजे. तर येस, दॅट्स इट. तर मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, किती छान मेकअप झाला आणि एवढ्या कमी प्रोडक्टसोबत तुम्ही असा एवढा छान मेकअप लुक क्रिएट करू शकता. तर जस्ट आपण काय काय वापरले, एक बेबी क्रीम, एक साधंसं काजळ, त्याचबरोबर एक लिप बाम आणि हे कॉम्पॅक्ट. आणि आपण ब्रश तर यूज केलेलंच नाही आहे, आपल्या फिंगरच्या हेल्पने हे सगळं ब्लेंड केलं आहे. आणि हे आपल्याला जास्त हेल्पफुल ठरलं. 3 काम केली यांनी, आय शॅडो, लिपस्टिक आणि ब्लश. आणि याच्याने बेस छान क्रिएट झाला, एकदम स्मूथ बटरी झाल्यासारखा झाला. त्यामुळे बघू शकता तुम्ही कुठेच केकी दिसत नाही आहे आपला मेकअप. सो हे छान ब्लेंड करा म्हणजे मस्त मेकअप होतो. आणि काजळ, मी कुठल्याही प्रकारचं आयलायनर लावलेलं नाही आहे, काहीच नाही. तुमच्यासमोर सर्व मेकअप केला, तुम्ही पाहू शकताय. कसा वाटतोय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आय होप तुम्हाला आजचा हा व्लॉग नक्की आवडला असेल, कारण याच्यामध्ये आपण खूप कमी प्रोडक्ट्स वापरले, सोबतच बजेट फ्रेंडली आहे आणि तुम्ही डेली बेसिसवरती हे अप्लाय केलं तरी तुमच्या स्किनला काहीही प्रॉब्लेम होणार नाही. असा हेल्पफुल आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. सोबतच सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉनवर हिट करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. मी तुम्हाला लवकरच भेटते एका नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.